जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे सोपन आणि तुम्ही बघत आहे आपलं यूट्यूब चॅनल। तर बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप जबरदस्त आलाय। कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण वेडिंग इन्व्हिटेशन वरती केलाय। आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे सध्या जो सीजन चालू आहे, सध्या हा लग्न सीजन चालू आहे। आणि मित्रांनो, मला भरपूर लोकांचे कमेंट्स होते की वेडिंग इन्व्हिटेशन वरती व्हिडिओ बनव। कारण मित्रांनो, सर्वांना त्यांच्या नातेवाईकांसाठी व्हिडिओ बनवायचे आहेत। त्यानंतर मित्रांनो, खूप लोक आपले जे डिझायनर आहेत त्यांना स्पेशल ऑर्डरसाठी व्हिडिओ बनवायचे आहेत। त्यासाठी मित्रांनो, मला भरपूर कमेंट्स होते की सोपान भाऊ वेडिंग इन्व्हिटेशन वरती व्हिडिओ बनव। त्यासाठी मित्रांनो, फायनली जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण वेडिंग इन्व्हिटेशन वरती केलाय। आणि मित्रांनो, जे आजच्या व्हिडिओ जे ट्युटोरियल आहे ते आपल्या चॅनलवरती 1-2 दिवसांमध्ये येणार आहे। बट मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी अगोदर इथं शिकाव्या लागतील। तर बघू शकता मित्रांनो, जो तुम्ही सध्या डेमोमध्ये वेडिंग इन्व्हिटेशनचा जो व्हिडिओ बनवला त्यामधले जे टेक्स्ट आहेत हे मी कसे तयार केले हे तुम्हाला सर्वांना आले पाहिजे। त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एक स्पेशल उद्या व्हिडिओ येणार आहे। त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे आजच्या व्हिडिओमधले जे मी टेक्स्ट तयार केले वेडिंगचे, ते टेक्स्ट तुम्ही तुमच्यासाठी कसे करू शकता। कारण मित्रांनो, सर्वांची नावं तर वेगळे असतील, सगळ्यांचं विवाहस्थळ वेगळं असेल, नावं वेगळे असतील। आणि तुम्हाला सुद्धा सेम माझ्यासारखे जे टेक्स्ट आहेत हे सुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तयार करायचे असतील तर उद्याचा जो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे टेक्स्ट आहे ते तुम्ही कसे तयार करू शकता। आणि टेक्स्टचा व्हिडिओ झाल्यानंतर मित्रांनो, वेडिंग इन्व्हिटेशनचा एक जबरदस्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जाईल। त्यामध्ये मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला शिकवणार आहे। त्यासाठी मित्रांनो, जो उद्याचा आणि परवाचा जो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। आणि मित्रांनो, तुम्हाला जो आजचा वेडिंग इन्व्हिटेशनचा जो डेमो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट्स करून सांगा। कारण मित्रांनो, जे वेडिंग इन्व्हिटेशनचे जे व्हिडिओ असतात मित्रांनो, त्यावर बनवायला खूप वेळ लागतो। कारण मित्रांनो, त्यासाठी एक स्पेशल बॅकग्राऊंड बनावं लागते, त्यानंतर बाकीचे जे मटेरियल आहे ते शोधावं लागते, त्यानंतर टेक्स्ट बनवावे लागतात। त्यासाठी व्हिडिओ नक्की लाईक करा। जे आजच्या व्हिडिओ टार्गेट आहे मित्रांनो, त्या फक्त 1500 लाईक तुम्ही नक्की कंप्लीट करा। आणि कमेंट्स सुद्धा नक्की आपण टार्गेट ठेवलं आहे ते म्हणजे 200+ कमेंट। त्यासाठी तुम्ही सर्वांनी कमेंट्स करा, एकदा करा, दोनदा करा, तीनदा करा, पण किती पण वेळा करा, पण 200+ कमेंट तुमच्या भावासाठी नक्की करा। तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढंच होतं। भेटूया उद्याच्या जबरदस्त व्हिडिओमध्ये। तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।